मुख्यमंत्री नेमक दुष्काळाबाबत काय म्हणाले बघूयात। विधिमंडळात आज दुष्काळावर चर्चा होणार आहे। सध्या पाणी आणि चाऱ्याचा दुष्काळ नाही असं मुख्यमंत्री म्हणतात। पत्रकारांशी अनौपचारिक चर्चा करताना त्यांनी हा मुद्दा मांडलाय। त्याशिवाय विजेवरील उद्योगांना सबसिडी ऐवजी वीज दर कमी करणार असंही त्यांनी म्हटलंय। 20,000 कोटींचे रिसोर्सेस मिळाल्यास राज्याची प्रगती होईल असंही त्यांना वाटतंय। राज्याची सिंचन क्षमता फक्त 50% असं सुद्धा फडणवीस यांनी म्हटलंय। डीप इरिगेशनची सक्ती करावी लागणार असं सुद्धा मत त्यांनी म्हटलंय। काय नेमकं ते म्हणाले ऐकूयात। मुंबईच्या संदर्भात सगळे जे प्रकल्प आहेत ते दिल्लीमध्ये जाऊन अडतात, कारण मुंबईच्या प्रकल्पांकरता सगळे कायदे केंद्राचे आहेत। CRZ चा कायदा आहे, इको सेन्सिटिव्ह झोनचा कायदा आहे, एन्व्हायरमेंटचे कायदे आहेत। अगदी छोट्यातला छोटा प्रकल्प देखील दिल्लीला पाठवावा लागतो आणि तिथे वेळ लागतो। आणि म्हणून मी पंतप्रधानांना विनंती केली की आपल्या अध्यक्षतेखाली जर आपण इथे एक याचा आढावा घेणारी समिती तयार केली तर याला तातडीने मान्यता मिळेल। आता याचा काय संबंध आहे, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी कमी होत आहेत का? आता याचा काय संबंध आहे, अजून सिडकोचे अधिकार कमी होत आहेत का? सरकारचे अधिकार कमी होत आहेत का? कुठली गोष्ट समजून घ्यायची नाही आणि आकांतांडव करायचा, ही गोष्ट मला असं वाटतं योग्य नाही आहे। तर मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी अनौपचारिक चर्चा करताना हे सगळे मुद्दे मांडलेत। या संदर्भात आपण अधिक चर्चा करूयात। आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे आहेत। दीपक, राज्यामध्ये पाण्याचा आणि चाऱ्याचा दुष्काळ नाही असं म्हणतात मुख्यमंत्री। इतरही मुद्द्यांवर त्यांनी अनौपचारिक चर्चेत मत मांडलंय, पण याच मुद्द्यावर आजचा दिवस गाजणार आहे का की काही आणखी इतर विषय सुद्धा असतील? सुवर्ण, प्रामुख्याने याच मुद्द्यावर आता विरोधक सरकारला घेरतील अशी शक्यता, आणि प्रामुख्याने मुख्यमंत्र्यांनी जे विधान केले त्या विधानावर मुख्यमंत्र्यांना आता विरोधक अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतील। कारण आपल्याला माहिती आहे कालपासूनच काँग्रेसने शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, दुष्काळाच्या प्रश्नावर, शेतकऱ्यांच्या आत्महत्या ज्या वाढल्यात त्याच्या प्रश्नावरती आंदोलन केलं होतं। आज राष्ट्रवादी काँग्रेसने याच प्रश्नावरती विधानभवनाच्या बाहेर आंदोलन केलं। आता सभागृहाचं कामकाज सुरू झालेलं आहे 11 वाजता, त्यामुळे या मुद्द्यांवर सरकारला घेरण्याचा विरोधकांचा निश्चितच प्रयत्न असेल। आणि त्यात मुख्यमंत्र्यांचं जे धक्कादायक विधान आहे की राज्यात चारा टंचाई वगैरे, तर त्याबद्दल आता विरोधक निश्चितच या गोष्टीचं भांडवल करून मुख्यमंत्र्यांना आणि सरकारला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतील। आपण बघितलंय की मराठवाडा आणि विदर्भामध्ये जी भीषण दुष्काळाची परिस्थिती आहे आणि या दुष्काळामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं प्रमाण जे आहे ते इतर आतापर्यंतच्या तुलनेत गेल्या महिनाभरात जे आहे ते जास्त वाढलेलं आहे। आणि हा प्रश्न गंभीर बनलेला आहे आणि या गंभीर प्रश्नाकडे सरकारने सुद्धा तेवढ्याच गांभीर्यतेने आणि सेन्सिटिव्हपणे पाहण्याची गरज आहे। त्याच्यातच मुख्यमंत्र्यांनी हे विधान केल्यामुळे हे विधान आता मुख्यमंत्र्यांना निश्चितच करणार आहे। झी 24 तास रहा एक पाऊल पुढे।